साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। यापूर्वी जाहीर केल्यानुसार कणकवली नगरपंचायतीची टीम मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटवण्यासाठी गुरुवारी सकाळी अखेर ऑनफील्ड उतरली। मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी अनधिकृतरित्या अतिक्रमण केलेल्या विक्रेत्यांना कडक शब्दांमध्ये सूचना दिल्या। अतिक्रमण हटवा, अन्यथा ते आम्ही हटवू असा स्पष्ट इशारा मुख्याधिकारी पाटील यांनी दिला। परिणामी अतिक्रमण करणाऱ्यांचे धावे दणाणले होते। आता ही अतिक्रमण हटाव मोहीम प्रत्यक्षात कधी राबवली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे। पाहूयात। आमच्या डोळ्याआड देवाच्या नावाखाली असा चुकीचा व्यवहार चालत असेल तर ते आम्हाला चालणार नाही। तेवढीच जागत बसायचं नाही, आमच्या फालतूचा धंदा नाही चालणार इथे। आमचं मंडळाची परमिशन आहे, ठेवायला मंडळाची परमिशन आहे का? त्यांना देवाच्या ते कसं पॅक केलं, कोणाला परमिशन घेऊन पॅक केलं? कणकवली शहरातील विविध रस्त्यांवर असणारी अतिक्रमण हटवणार असल्याचं मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी काही दिवसांपूर्वी स्पष्ट केलं होतं। याबाबत अतिक्रमणधारकांना नगरपंचायतीच्या वतीने नोटीसही बजावण्यात आल्या होत्या। त्यानुसार नगरपंचायतीची टीम गुरुवारी सकाळी सर्वप्रथम कणकवली शहरातील आप्पासाहेब पटवर्धन चौकात दाखल झाली। तेथून मुख्य बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावरील ढालकाठीपर्यंतच्या भागातील अतिक्रमण केलेल्या दुकानदारांना अतिक्रमण हटवण्याबाबत तोंडी सूचना देण्यात आल्या। यावेळी अनेक दुकानदारांचा रस्त्याच्या हद्दीच्या आत विक्रीसाठी ठेवलेला माल पाटील यांनी उचलायला लावला। पर्यायी जागा त्यांनी आम्ही त्या ठिकाणी ठरलंय, रविवार पण त्यांनी आम्हाला मुदत दिली। सॉरी, अध्यक्षांचं म्हणणं काय माहिती की त्यांनी लिमिटेड जागा वापरावी, ते 4-4 गाड्यांची जागा वापरावी असं अध्यक्षांचं म्हणणंच नाहीये। अध्यक्षांचं माझं खंडन नाहीये। अध्यक्षांनी आम्हाला या पद्धतीने सांगितलेलं आहे की लोकांनी तेवढीच जागा वापरावी। आम्ही त्यांना तेच सांगतो, हे अननेसेसरी काढून टाका। कधीपासून गेला मुंबईला? कोण आहे पेडणेकर? कोण आहे पेडणेकर? कोण आहे? आमच्या घराला परमिशनला किती रुपये भरताय? 20 रुपये का 50 रुपये? किती भरताय? 50 रुपये दिवसाचं भाडं, महिन्याचं किती होत आहे? तेवढ्यात आपलं गाळाभाडे येतं एवढं सगळं? कसं अप्लाय केलेलं? त्यानंतर नगरपंचायतीची टीम उड्डाणपुलाखालील मोकळ्या जागेत दाखल झाली। तेथील अतिक्रमणधारक ऐकत नसल्यानं मुख्याधिकारी गौरी पाटील प्रचंड आक्रमक देखील झाल्या होत्या। पाटील यांनी अनेकांना दुकानं हटवायला लावली। याबाबत अनेक विक्रेत्यांनी नाराजी व्यक्त केली। यावेळी भाजी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष अनिल हळदिवे उपस्थित होते। भाजी विक्रेत्यांना हक्काची जागा द्या व नंतरच आम्हाला हटवा असं हळदिवे म्हणाले। कणकवली शहराच्या विविध रस्त्यांवरती जे अतिक्रमण आहे, हे अतिक्रमण हटविण्याच्या बाबत मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी काही दिवसापूर्वी भाष्य केलं होतं आणि त्यानुसार कणकवली नगरपंचायतीची टीम मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्या नेतृत्वाखाली अखेर रस्त्यावरती उतरली आहे। सर्वप्रथम कणकवली बाजारपेठेतील रस्त्यावरती ही टीम गेली होती। त्यानंतर हीच टीम आता कणकवली शहरातील जे उड्डाण पूल आहे त्या खालील मोकळ्या जागेमध्ये, जिकडे विक्रेते मोठ्या संख्येने इकडे असतात, भाजी विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील, फूल विक्रेते असतील, या व्यतिरिक्त अनेक स्टॉल येथे असतात आणि त्या आता हटविण्याच्या सूचना संबंधित स्टॉलधारक असतील, संबंधित विक्रेते असतील यांना दिल्या जात आहेत। याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आहेत भाजी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष अनिल हळदिवे। हळदिवे साहेब, कोकसात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत। सध्या आता जी कारवाई सुरू आहे त्याविषयी तुमचं मत काय आहे? नगरपंचायतीच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने जी कारवाई सुरू आहे त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु गेली 35 ते 40 वर्ष नगरपंचायतीच्या मालकीची स्वतःची हक्काची जागा असून सुद्धा त्यावरती कुठली कारवाई न करता ज्या ब्रिजच्या खाली लोकांना गैरसोय झाल्यामुळे लोक खाली बसले, ब्रिजच्या खाली बसले होते। माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे, प्रथमतः तुमच्या मालकीची जी जागा आहे, जी नगरपंचायतीची जागा आहे, त्या जागेमध्ये इतर जे धंदे चालू आहेत ती जागा स्थानिक व्यापाऱ्यांना उपलब्ध करून द्यावी। त्याचप्रमाणे इथले जे स्थानिक व्यापारी आहेत त्या स्थानिक व्यापाऱ्यांना ती जागा उपलब्ध करून द्यावी। त्याचप्रमाणे परप्रांतीय आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी बंधन आलं पाहिजे, ही प्रशासनाची जबाबदारी आहे।
दुसरी गोष्ट ROW संदर्भात जे पक्की बांधकाम आहेत, हायवे ROW संदर्भात शासनाचे हायवे प्राधिकरणाने पैसे देऊन सुद्धा त्या ठिकाणी पक्की बांधकामं होऊन अशा प्रकारची दुकानं थाटली गेली आहेत. त्याच्याकडे दुर्लक्ष ज्या प्रकारे होतो तो खरंच एक गंभीर बाब आहे. मला एक शासनाची एक विनंती आहे. माझी नगराध्यक्षांबरोबर 2 दिवसापूर्वी मीटिंग झाली. त्यांनी मला शब्द दिला होता, रविवारपर्यंत आपल्या ह्या प्रकारची कुठलीही कारवाई होणार नाही. कारवाई म्हणण्यापेक्षा जी रिकामी स्टॉल असतील, रिकामी दुकानं असतील त्या बदलल्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु जे कार्य आहेत त्या लोकांना सुद्धा उपलब्ध जागा न करून देता अचानक कारवाई करून ही जी केली ही चुकीची आहे. माझी शासनाला एक विनंती आहे. सुरेश मानगावकर सरपंच असतेवेळी जी मालकी हक्काची शासनाची जागा आहे, नगरपंचायत जागा, ती तुम्ही खाली करून त्यांना पर्यायी जागा द्यायला पाहिजे होती. अशा प्रकारची ठोस भूमिका 30 ते 35 वर्षात झाली नाही. हे माहीत असून सुद्धा ज्या प्रकारची कारवाई झाली आहे ही चुकीची ह्या मताचा मी आहे. परंतु त्याचप्रमाणे ट्रॉफिकचा प्रश्न असेल, इतर अनधिकृत बांधकामं असतील, त्यावर सुद्धा नगरपंचायतीने लक्ष दिलं पाहिजे ही आमची सूचना आहे. आणि येणाऱ्या काळात जोपर्यंत पर्यायी जागा दिली जात नाही तोपर्यंत अशा प्रकारची कारवाई करू नये अशी आमची सूचना नगरपंचायतीला आहे. एकीकडे कणकवली नगरपंचायतीने आता ही कारवाई स्वतः राबवायला सुरुवात केलेली आहे. भाजी विक्रेता संघटना म्हणून तुमची आता भूमिका काय राहणार आहे? आमची भूमिका एवढीच नाही, पर्यायी जागा जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत अशा प्रकारची कारवाई करू नये. आता नगराध्यक्षांबरोबर ती आत्ताच्या नगराध्यक्ष असतील, पूर्वीच्या नगराध्यक्ष असतील, या संदर्भात आम्ही खरोखरच संपर्कात होतो. परंतु ही थेट जी कारवाई झाली आहे त्यामध्ये कुठेतरी विसंगती दिसते की प्रशासनामध्ये विसंगती येते. एवढी गोष्ट खरी आहे. आत्ता ज्या प्रकारे कणकवलीमध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. ड्रेनेजचा प्रश्न आहे, हॉस्पिटलचा प्रश्न आहे, अतिक्रमणाचा प्रश्न आहे, भाजी मार्केटचा प्रश्न आहे, क्रीडांगणाचा प्रश्न आहे. हे आवर्जून प्रश्न उपस्थित आहेत. तुम्ही लोकांना सुविधा दिलात नाही. समजा एखाद्या ठिकाणी शौचालय बांधलाच नाही आणि त्या ठिकाणी लोक उघड्याच बसणार. तुम्ही त्यांची सुविधा त्या लोकांना द्या. तुमच्याकडे कुठली पर्याय व्यवस्था नाही आहे. ज्या ठिकाणी अनधिकृत जागेमध्ये लोक बसतात याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. प्रथम नागरिकांचे प्रश्न सोडवा आणि मगच तुम्ही कारवाई करा. कारवाईला आमचा विरोध नाही. ज्या ठिकाणी चुकीच्या प्रकारे जे प्रस्तावित लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. बरं, ज्यांना खरोखरच गरज आहे त्यांना तुम्ही मार्ग उपलब्ध करून दिले पाहिजेत. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते अनिल हळदेवे, भाजी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष. कणकवली नगरपंचायतीची जी कारवाई सुरू आहे त्या कारवाईला आमचा विरोध नाही, मात्र आम्हाला हक्काची जागा द्या अशीही त्यांची मागणी आहे. दरम्यान यावेळी अनेक विक्रेत्यांनी चक्क उड्डाण पुलावरून विजेची सोय केल्याचंही निदर्शनास आल्यानं गौरी पाटील संतापल्या होत्या. आज आम्ही तोंडी सूचना करत असून अगदी कोणत्याही क्षणी अतिक्रमण हटवायला सुरुवात करू असा इशाराही पाटील यांनी दिला. परिणामी अतिक्रमणधारक व्यावसायिकांचे धाबे दणाणले होते. अनेकांनी आपली दुकानं हटवायला सुरुवात केली होती. अतिक्रमणाबाबत नगरपंचायतीनं उचललेलं पहिलं पाऊल आश्वासक असून शहरातील सर्व अतिक्रमणं नगरपंचायतीने हटवावी अशी अपेक्षा नागरिकांमधून होत आहे. कणकवली शहरातील विविध रस्त्यावरील अतिक्रमणे हटविण्याबाबत मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी जाहीर केलं होतं. त्यानुसार त्यांनी कणकवली शहरातील जे अनधिकृत विक्रेते आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे, मग ते सर्व्हिस रोड खालचा उड्डाण पूल असेल किंवा महामार्गाचा सर्व्हिस रोड त्याच्या जवळचे दुकानदार असतील, अशा विविध विक्रेत्यांना त्यांनी नोटीसही दिलेल्या होत्या. आणि त्याच अनुषंगाने मुख्याधिकारी गौरी पाटील आणि नगरपंचायतीची टीम आज घटनास्थळी दाखल झाली. सर्वप्रथम कणकवली शहराच्या मुख्य बाजारपेठेकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरचे जे विक्रेते आहेत, ज्यांची दुकानं असतील, त्यांच्या आस्थापनं असतील, जी साधारणपणे रस्त्याच्या हद्दीच्या आतमध्ये येत होती, त्यांना सूचना केल्या गेल्या, तोंडी सूचना केल्या गेल्या. त्यानंतर नगरपंचायतीची टीम कणकवली शहरातील जे उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलाखाली जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी दाखल झाली. तेथील जे सर्व विक्रेते आहेत त्या विक्रेत्यांनाही आपापले स्टॉल्स असतील, आपली दुकानं असतील, ज्या हटविण्याच्या सूचना केलेल्या आहेत. विशेष म्हणजे अनेक विक्रेत्यांनी विरोध केला. त्यावेळी नगरपंचायतीने इशाराही दिला की तुम्ही जर ही आस्थापने हटविली नाहीत तर ते आम्ही हटवू असाही इशारा दिला गेला. साधारणपणे कणकवली शहरातील आप्पासाहेब पटवर्धन चौक ते कणकवली बस स्थानक इथपर्यंतचे जे उड्डाणपुलाखालील विक्रेते आहेत, तसंच उड्डाणपुलाच्या बाजूला सर्व्हिस रोडच्या लगत पुण्याचे विक्रेते आहेत, या सर्व विक्रेत्यांना तोंडी सूचना दिल्या गेल्या आहेत. लवकरात लवकर तुमचे स्टॉल हटवा, अन्यथा आम्ही हटवू असे इशारे दिले गेलेले आहेत. वास्तविक कणकवली नगरपंचायतीने कणकवली शहरातील जी अतिक्रमणे आहेत ती हटविण्याबाबत यापूर्वी सुद्धा कारवाईचे वेळोवेळी इशारे दिलेले होते. मात्र त्यांची कारवाई प्रत्यक्षात कधीच अवतरली नव्हती, तर ती केवळ कागदावरच राहिली होती. मात्र यावेळी कणकवली मुख्याधिकारी गौरी पाटील या स्वतः ऑन फील्ड उतरल्या. कणकवली शहरातील सर्व जे विक्रेते आहेत त्यांची मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी प्रत्यक्ष स्वतः भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्याने सांगितलं की आपापली दुकाने आहेत ती लवकरात लवकर हटवा, अन्यथा ती आम्ही हटवू. त्याच्यामुळे यावेळी तरी कणकवली शहरातील जे वेगवेगळी जी अनधिकृत दुकानं आहेत, जे अतिक्रमणं आहेत,
विशेषतः उड्डाणपुलाखालील आणि कणकवली बाजारपेठेमध्ये. तर ही अतिक्रमणे यापुढे जरी हटतील अशी अपेक्षा आता नागरिक आता करू लागले आहेत. साहजिकच आता जबाबदारी वाढली आहे कणकवली नगरपंचायतीची. ही जी अतिक्रमणे हटविण्याची कारवाई कणकवली नगरपंचायतीने सुरू केली आहे, अर्थातच आजचं पहिलं पाऊल आहे, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. साहजिकच इथून पुढे अतिक्रमण हटविण्याची जी कारवाई आहे ही कणकवली नगरपंचायतीने कायम सुरू ठेवावी आणि कणकवली शहरामध्ये सर्व अतिक्रमणे आहेत ही लवकरात लवकर हटवावीत अशी मागणी आता जनताही करायला लागली आहे.